हॅलो स्टुडंट्स, आपण रोटेशनल डायनामिक्सचा टॉपिक बघतोय. त्याच्यामधला सर्क्युलर मोशन हा पार्ट आणि आज आपण सर्क्युलर मोशन मधलं व्हर्टिकल सर्क्युलर मोशन हा पार्ट आपण बघणार आहोत. आपण हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन बघितलं म्हणजे मोशन ऑफ कोनिकल पेंडुलम, ते हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये होतं. नाउ वी आर गोइंग टू लर्न ऑल अबाउट द व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. Actually, vertical circular motion means what? When a body or particle or mass moves in a vertical circle and means in a vertical plane, that motion is known as a vertical circular motion. Actually, vertical circular motion is a non-uniform motion. Suppose a stone or mass or bob tied to a string and rotated in a vertical plane, then it performs the vertical circular motion. Actually, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन हे नॉन युनिफॉर्म मोशन आहे. त्याचं कारण नॉन युनिफॉर्म मोशन मध्ये म्हणजे जे व्हर्टिकल सर्क्युलर मोशन आहे ते गव्हर्नड बाय ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑर इट इज कंट्रोल्ड बाय अंडर ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटेशन अंडर ग्रॅव्हिटी हे मोशन होतं. म्हणजे पार्टिकल ज्या वेळेला व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो त्यावेळेला समजा वरती गेला, वरती जात असताना त्याची व्हेलॉसिटी कमी कमी होत जाईल आणि पुन्हा तो व्हेलॉसिटी वाढत वाढत खाली येईल. याचा अर्थ हे नॉन युनिफॉर्म मोशन आहे. म्हणजे मॅग्निट्यूड ऑफ व्हेलॉसिटी त्यालाच आपण म्हणतो स्पीड चेंज होते व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये. म्हणून व्हर्टिकल सर्क्युलर मोशन ते कुठलं आहे? नॉन युनिफॉर्म मोशन आहे. आपण आता व्हर्टिकल सर्क्युलर मोशन बघूया. वेन सपोज मास ऑर बॉब टायड टू स्ट्रिंग अँड दिस इज मास ऑर बॉब tied to string and it rotated in a vertical circle. Suppose it rotated in a vertical circle. This is center of the circle. We draw it again. Suppose this particle is perform vertical circular motion like this. Okay, this is the center of that circle and this is mass. Now in vertical circular motion there are different position. Means in vertical circular motion हा जो काय मास आहे तो काय परफॉर्म करेल? वर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करेल लाईक दिस. म्हणजे व्हेलॉसिटी इथून इकडे जात येईल, कमी कमी होत जाईल, इथं काहीतरी मिनिमम व्हेलॉसिटी होईल ऍट हायेस्ट पॉइंट. म्हणजे वरच्या हायस्ट पॉइंटला मिनिमम होईल आणि ती पुन्हा काय होईल? वाढत वाढत येईल आणि इथं येईल. ह्याला आपण काय म्हणणार आहे? व्हर्टिकल सर्क्युलर मोशन म्हणणार. बिफोर वी प्रोसीड टू द व्हर्टिकल सर्क्युलर मोशन वी हॅव टू नो विच ऑफ द फोर्सेस ऍक्टिंग ऑन दॅट पार्टिकल. तो जो काय बॉब आहे तो व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो त्याला त्याच्यावरती कुठली कुठली फोर्सेस ऍक्ट होतात बघा. फर्स्ट इथं पार्टिकल आहे, याचा अर्थ समजा या पोझिशनला पार्टिकल आहे तर त्याच्यावरती वेट त्याचा ऍक्ट असणार आहे, वेट ऑफ दॅट बॉब. फोर्सेस acting on particle or it is a point mass. Forces acting in this weight mg in downward direction, weight mg in downward direction. Okay, second force. आता त्या मोशनला व्हर्टिकल सर्कल मध्ये त्या पार्टिकलला फिरवायसाठी सेंट्रिपिटल फोर्स पाहिजेत. आपण बघितलंय दॅट सेंट्रिपिटल फोर्स इज प्रोव्हाइडेड बाय द टेन्शन ऑन द स्ट्रिंग. म्हणजे फोर्स ऑफ टेन्शन, फोर्स ऑफ टेन्शन अँड इट इज ऑलवेज अलॉंग द स्ट्रिंग डिरेक्टेड टुवर्ड द सेंटर. हे आपल्याला फार महत्वाचं आहे. हे जे टेन्शनचं फोर्स आहे ते अलॉंग द स्ट्रिंग तर असणारच आणि ते कुठे असणार? टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल असणार. हे आपल्याला फार महत्वाचं आहे, टुवर्ड्स सेंटर. कारण जर ते सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करणार जर टेन्शन नसेल तर सर्क्युलर मोशन पॉसिबल होऊ शकत नाही. आपण बघितलेलं आहे. म्हणजेच ते जे काय टेन्शनचं फोर्स आहे ते सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करेल आणि म्हणून व्हर्टिकल सर्कल मध्ये तो पार्टिकल फिरेल. दीज आर द टू फोर्सेस ऍट एनी पॉइंट ऑफ द दिस व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. या व्हर्टिकल सर्क्युलरच्या कुठल्याही पॉइंटला ही दोन फोर्सेस असणार, वेट mg आणि टेन्शन t. वेट ऑलवेज डाऊनवर्ड डायरेक्शन आणि टेन्शन अलॉंग द स्ट्रिंग टुवर्ड द सेंटर. ह्या दोन गोष्टी आपल्याला माहित असायला पाहिजे. आपण काय करूया, या व्हर्टिकल सर्क्युलर मोशन डिफरंट पॉइंटला व्हर्टिकल सर्क्युलर मोशनच्या व्हेलॉसिटी आपण फाइंड आउट करूया. मी म्हणतो
दिस इज पॉइंट ए. इथं पार्टिकल जे आला त्याला ती पहिली पोझिशन जी आहे ती अप्पर मोस्ट पोझिशन म्हणूया. ज्यावेळेला पार्टिकल इथं येईल बी पोझिशन त्याला म्हणूया आपण लोअर मोस्ट पोझिशन. आणि पार्टिकल हॉरिझॉन्टल असेल मग तो या साईडला असेल किंवा इथं असेल मिडल पोझिशन म्हणतो आम्ही त्याला, तो ती आपण म्हणूया हॉरिझॉन्टल पोझिशन. ओके, सपोज दिस इज सी अँड दिस इज डी. आता आपण हे जे काय पॉइंट्स बघितलेत, आता ऍक्च्युली सी आणि डी हा इक्वल मिडल पॉइंटला आहेत, त्यामुळे त्यांची जी काय वेलॉसिटी असेल ती सेम येईल. आपण अपर मोस्ट पॉइंटची वेलॉसिटी फाइंड आउट करूया, लोअर मोस्ट पॉइंटची वेलॉसिटी फाइंड आउट करूया. म्हणजे ऍक्च्युली व्हर्टिकल सर्क्युलर मोशन हे होतं कसं बघा. पहिलं ऍट अपर मोस्ट पोझिशन, फर्स्ट अपर मोस्ट पॉइंट, अपर मोस्ट पॉइंट आपण काय म्हटलंय ए. बघा आता ज्या वेळेला व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये तो मास बरोबर ए या ठिकाणी अपर पोझिशनला, तर त्या मासचं पॉइंटचं किंवा त्या बॉबचं वेट डाऊनवर्ड डायरेक्शनला असणार. म्हणजे वेट mg ऑलवेज इन डाऊनवर्ड डायरेक्शन. अँड त्या स्ट्रिंगचं टेन्शन कुठल्या डायरेक्शनला असेल, ज्यावेळेला व्हर्टिकल सर्क्युलर बघा आपण ज्यावेळेला स्ट्रिंगला एखादा दगड बांधला स्टोन आणि फिरवला तर ते टेन्शन कुठे असेल टुवर्ड द सेंटर. म्हणून टेन्शन ऑल्सो मी हे फक्त बाजूला दाखवतोय, त्याला म्हणूया मी टेन्शन TA ऑन द स्ट्रिंग, इट इज ऑल्सो इन डाऊनवर्ड डायरेक्शन. एकच गोष्ट आपल्याला समजायला पाहिजे, ए या पोझिशनला असताना त्या स्ट्रिंगवरचं टेन्शन आणि वेट हे दोन्ही एकाच डायरेक्शनला आहेत. देअरफॉर रिझल्टंट ऑफ दीज टू फोर्सेस, force due to the tension and force due to the weight, is the resultant of these two forces is along the string, means it is toward the center and that provides the centripetal force. Therefore at uppermost point ह्या दोन्हीचं रिझल्टंट आपल्याला सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करेल. आणि म्हणून आपण लिहूया TA is the tension at position A, mg is the weight and equal to this provide centripetal force mv² by r. ओके, आता वेलॉसिटी ऍट ए आम्ही म्हणूया VA. म्हणजे तुम्हाला काहीतरी एक इक्वेशन मिळालं, TA प्लस mg इज इक्वल टू mv² डिवायडेड बाय r. ओके, नाव हेच इक्वेशन आपण सिंपल करूया आणि वेलॉसिटी VA ची व्हॅल्यू आपण फाइंड आउट करूया. आता बघा ज्यावेळेला व्हर्टिकल सर्क्युलर मोशन असेल त्याला जर टेन्शन अप्पर पॉइंटला 0 झालं तर ती स्ट्रिंग स्लॅकेन होईल आणि व्हर्टिकल सर्क्युलर मोशन व्यवस्थित होणार नाही. स्लॅक झालं, समजा स्ट्रिंग स्लॅक झाली तर व्हर्टिकल सर्क्युलर मोशन होत नाही. तरी आपण काय म्हणूया बघा, ऍट पॉइंट ए TA इज इक्वल टू 0. ऍक्च्युली टेन्शन ए या पॉइंटला अपर मोस्ट पॉइंटला 0 आहे, तरी सुद्धा ते व्हर्टिकल सर्क्युलर मोशन होतं. ऍक्च्युली ते 0 नसायला पाहिजे. ऍक्च्युली कंडिशन अशी पाहिजे टी इज ग्रेटर दॅन आर इक्वल टू 0. जरी समजा आम्ही 0 आहे असं म्हटलं तरी मोशन मध्ये असताना ह्याला व्हेलॉसिटी त्याला काय करेल, ड्राईव्ह करेल. म्हणजे व्हेलॉसिटी ड्राईव्ह द मास, त्या मासला त्या बॉबला काय करेल, व्हेलॉसिटी ड्राईव्ह करेल. म्हणून तो इथं त्याची 0 व्हेलॉसिटी न होता किंवा स्ट्रिंग स्लॅकेन न होता जरासं मोशन मध्ये येईल आणि जरासं पुढे आला तरी पुन्हा त्याची व्हेलॉसिटी काय होत जाईल, इन्क्रीज होत जाईल ड्यू टू द ग्रॅव्हिटी. हे आपल्याला समजलं पाहिजे. एकदम इझी आहे. टी इज ग्रेटर दॅन आर इक्वल टू 0. ओके, दिस कंडिशन. मग आपण काय म्हटलं, टेन्शन इज 0. देअरफॉर इक्वेशन आपलं काय बघा, mg इज इक्वल टू mva² डिवायडेड बाय r. r म्हणजे ती रेडियस आहे आपली या सर्कलची, ते आपल्या लक्षात येतेच. ओके, mv² डिवायडेड बाय r. m दोन्ही साईडचं कॅन्सल होईल. देअरफॉर हे r इकडे येईल, rg इज इक्वल टू va². मला VA पाहिजेत म्हणजे व्हेलॉसिटी ऍट अपर मोस्ट पॉइंट VA इज इक्वल टू अंडर रूट मध्ये काय येईल, rg. दिस इज द मिनिमम व्हेलॉसिटी रिक्वायर्ड टू पार्टिकल परफॉर्म व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. म्हणजे ही एवढी तरी व्हेलॉसिटी त्याला पाहिजे जेणेकरून तो काय करेल, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करेल. नसेल तर व्हेलॉसिटी याच्यापेक्षा कमी असेल. दिस इज मिनिमम व्हेलॉसिटी. बघा, दिस इज मिनिमम व्हेलॉसिटी. एवढी तरी व्हेलॉसिटी पाहिजे. म्हणजे ऍक्च्युली काय आहे, VA इज ग्रेटर दॅन आर इक्वल टू अंडर रूट r. ही कंडिशन आहे व्हेलॉसिटीची. निदान VA इज इक्वल टू अंडर रूट r ही एवढी व्हेलॉसिटी पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त असायला पाहिजे. नसेल तर ती स्ट्रिंग स्लॅक होईल आणि व्हर्टिकल सर्क्युलर मोशन होणार नाही. ओके, आपल्याला हेच काढायचं होतं, व्हेलॉसिटी ऍट पॉइंट
ए मीन्स अपरमोस्ट पॉइंटला व्हेलॉसिटी किती आहे, VA इज इक्वल टू √RG. ओके, नाउ मूव टू फाइंड द व्हेलॉसिटी ऍट बॉटम पोझिशन्स और इट इज अ लोअर मोस्ट पॉइंट. ओके, इक्वेशन आपल्याला लागणार आहे, आपण बाजूला लिहून घेऊया. TA plus mg equal to mVA square divided by R. Okay. Now, at lowermost point कुठला आहे, B. Bottom point, this is B. आता बघा, when particle at B, weight of the particle is in downward direction and tension कुठे ऍक्ट होतं, always string along the string toward the center. म्हणजे टेन्शनची डायरेक्शन इकडे आहे, आपण ते टेन्शन TB म्हणूया. TB इज द टेन्शन ऑन द स्ट्रिंग अँड वेट mg. आणि मग या दोन्हींचा रिझल्टंट, दोन्ही एकमेकाला अपोजिट आहे, पण त्या दोन्हींचा जो काय रिझल्टंट असेल तो काय करेल, सेंटीपिटल फोर्स प्रोव्हाइड करेल पॉइंट बी या ठिकाणी असताना. आणि म्हणून लोअर मोस्ट पॉइंटला TB मायनस mg इज इक्वल टू सेंटीपिटल फोर्स mv स्क्वेअर डिवायडेड बाय आर. वेलॉसिटी ऍट पॉइंट बी आपण काय म्हणूया, VB. वेलॉसिटी ऍट पॉइंट बी VB. आता हे आपण सिंपल करूया. TB मायनस mg हे आपण तिकडे घेऊन जाऊया. आपल्याला V काढायचा, आपण कसंही काढलं तरी चालतं. आता लोअर पॉइंटला ज्यावेळेला आपण वेलॉसिटी काढतो त्यावेळेला दिस इक्वेशन नंबर 2 बघा, इथे इंटरेस्टिंग गोष्ट आहे. सुरुवातीला आपण मी सांगितलं की ज्यावेळेला पार्टिकल वरती जातो वेलॉसिटी कमी कमी होत जाते आणि पुन्हा टॉप पोझिशन पासून पुन्हा वेलॉसिटी वाढत जाईल. म्हणजे पार्टिकलची जी एनर्जी आहे, टोटल एनर्जी, मग ती काही लोकेशननुसार पोटॅन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी आहे, ती कन्वर्ट होत जाईल आणि टोटल एनर्जी काय राहणार, कॉन्स्टंट राहणार. म्हणजे पार्टिकल ए पासून बी कडे मूव्ह होत असताना ए या ठिकाणी आहे म्हणजे हायेस्ट पॉइंटला आहे, म्हणजे इथं त्याला मॅक्झिमम पोटॅन्शियल एनर्जी असणार. दॅट पोटॅन्शियल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू कायनेटिक एनर्जी. पोटॅन्शियल एनर्जी कन्व्हर्जन कायनेटिक एनर्जी मध्ये होईल. तीच कन्सेप्ट आपण इथं लावूया. बघा, पोटॅन्शियल एनर्जी आपण म्हणूया इथंच ए या ठिकाणी पोटॅन्शियल एनर्जी मॅक्झिमम आहे, पण ती पार्टिकल इकडे येत असताना काय होत जाईल, डिक्रीज होत जाईल. मी म्हणताना म्हणतो डिक्रीज इन पोटॅन्शियल एनर्जी, डिक्रीज इन पोटॅन्शियल एनर्जी while particle move from A to B, and this decrease in potential energy is converted into kinetic energy. हे आपल्याला समजायला पाहिजे. पोटॅन्शियल एनर्जी हायेस्ट पॉइंटला असणार साहजिक आहे, कॉन्फिगरेशन, देअरफॉर कन्वर्टेड इनटू कायनेटिक एनर्जी. मग पोटॅन्शियल एनर्जी इथून इकडे येत असताना इथं पोटॅन्शियल एनर्जी किती असेल, आपण म्हटलं डिक्रीज इन पोटॅन्शियल एनर्जी, ती केवढी असणार, 2mgh. ओके, आपलं H म्हणजे काय, हे एक R प्लस हे R, बरोबर आहे. आणि म्हणून मी 2 लिहिलंय, फक्त Hच्या ठिकाणी आपण काय लिहूया, 2mgr. दिस इज द पोटॅन्शियल एनर्जी ऍट हायेस्ट पॉइंट. आणि दिस पोटॅन्शियल एनर्जी कन्वर्टेड इनटू कायनेटिक एनर्जी, ती कायनेटिक एनर्जी मध्ये कन्वर्ट होईल. कायनेटिक एनर्जी VA स्क्वेअर, हाफ VA स्क्वेअर, आणि हे काय VB स्क्वेअर. ओके, मीन्स हाफ VB स्क्वेअर मायनस हाफ VA स्क्वेअर. इथे मिनिमम पोटॅन्शियल, मिनिमम वेलॉसिटी आहे, म्हणून मी कायनेटिक एनर्जी मॅक्झिमम इथं लिहिले, हाफ VB स्क्वेअर मायनस हाफ VA स्क्वेअर. ओके, हे आपण सिंपल करूया. 2mgr इक्वल टू हाफ मी बाजूला घेतो, हाफ VB स्क्वेअर मायनस VA स्क्वेअर. हे आपण हाफ पाहिजे असेल तर इथं घालवायसाठी आपण ऍडजस्टमेंट करून सुद्धा घालवू शकतो, किंवा आपण m फक्त कॅन्सल करूया आणि हे 2 इकडे आणूया. म्हणजे 2gr इज इक्वल टू VB स्क्वेअर मायनस VA स्क्वेअर. हे तुम्हाला इक्वेशन मिळालं. आणि आपल्याला आता काढायचं आहे VB म्हणजे वेलॉसिटी ऍट पॉइंट बी. आपण काय करूया, VB ची व्हॅल्यू पुट करूया, किंवा हे सिंपल असं न करता आपण इथं सुद्धा ठेवून काढू शकतोय. बघा, इथे m घालवलो, 2gr इज इक्वल टू, किंवा हे 4gr लिहितो, इज इक्वल टू VB स्क्वेअर मायनस VA ची व्हॅल्यू आपण काढलेली आहे, VA स्क्वेअर ची व्हॅल्यू, VA इज इक्वल टू √3rg, √rg. ही व्हॅल्यू आपण आताच काढली होती. VA इज इक्वल टू √rg, जे VA चा स्क्वेअर आहे,
याचा अर्थ काय येईल ते RG येईल. बरोबर आहे. आपल्याला VB चा स्क्वेअर काढायचा आहे. VB स्क्वेअर इज इक्वल टू 4RG प्लस RG. Therefore VB चा स्क्वेअर इज इक्वल टू 5RG. आपल्याला पाहिजे काय VB. VB इज इक्वल टू √5RG. ही दुसरी व्हॅल्यू मिळाली. दिस इज द मिनिमम व्हेलॉसिटी ऍट B. व्हेलॉसिटी ऍट B किती आहे √5RG. म्हणजे एवढी जरी व्हेलॉसिटी B या ठिकाणी पाहिजेत मग व्हर्टिकल सर्क्युलर मोशन पॉसिबल आहे. VB सुद्धा आपण काढलं, लिहून घेऊया बाजूला. VB इज इक्वल टू √5RG. ओके. नाउ वी फाइंड द व्हेलॉसिटी ऍट मिडल पॉइंट. मिड पॉइंट एक तर तो D असेल किंवा C असेल, दोन्ही सेम हाईट वरती आहेत. Therefore we find the velocity at point D or C. Similar concept लावूया. Velocity at middle point. Number 3. Velocity at horizontal point. Horizontal point or middle point. Middle point. See here. ये हा D किंवा C एकच पॉइंट आहेत, सेम हाईटला असलेले. बरोबर आहे. आता पार्टिकल B पासून D कडे मूव्ह होताना बघूया. इथलं बघितलं तरी चालतं किंवा इथं बघितलं तरी चालतं. काय होईल, इथं स्पीड मॅक्झिमम आहे. आता आपण काढलेला आहे व्हेलॉसिटी. या व्हेलॉसिटीचं स्पीड कमी कमी होत जाईल, म्हणजे कायनेटिक एनर्जी डिक्रीज होत जाईल आणि इथं काय असेल ते मॅक्झिमम पोटॅन्शियल एनर्जी असेल. आपण काय करूया, आणि इथं सुद्धा त्याला काहीतरी पोटॅन्शियल एनर्जी असणार, इथं सुद्धा त्याला काहीतरी पोटॅन्शियल एनर्जी असणार. म्हणून बघा का लॉ ऑफ कन्झर्वेशन मी वापरतो सरळ. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. बघा कन्झर्वेशन ऑफ एनर्जी काय सांगेल, या पॉइंटची टोटल एनर्जी, टोटल म्हणजे कुठली, पोटॅन्शियल आणि कायनेटिक, आणि या पॉइंटची टोटल एनर्जी हा इक्वल आहे. टोटल म्हणजे कुठली, पोटॅन्शियल आणि कायनेटिक. बघा टोटल एनर्जी ऍट B कुठली आहे बघा, कायनेटिक एनर्जी प्लस पोटॅन्शियल एनर्जी. हे ऍट B आहे. ऍट B इक्वल टू कायनेटिक एनर्जी प्लस पोटॅन्शियल एनर्जी. हे कशासाठी आहे, ऍट C. बरोबर. आता कायनेटिक एनर्जी केवढी असेल, हाफ M. कायनेटिक एनर्जी केवढी असेल, हाफ M VB स्क्वेअर. बरोबर आहे. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला हाफ M V स्क्वेअर असतो, आपण वापरला. आणि पोटॅन्शियल एनर्जी आपण इथं कन्सिडर केलं, इथूनच व्हर्टिकल सर्क्युलर मोशन चालू झालं. याचा अर्थ पोटॅन्शियल एनर्जी इज 0 इक्वल टू कायनेटिक एनर्जी. इथं कायनेटिक एनर्जी काय असेल, हाफ M VD स्क्वेअर. VD म्हणजे व्हेलॉसिटी ऍट D आपण फाइंड करतोय. आपण ती C ला सुद्धा काढू शकलो असतो. ठीक आहे. आणि पोटॅन्शियल एनर्जी एवढाच हाईटला आहे. हाईट किती आहे, R एवढी आहे. याचा अर्थ पोटॅन्शियल एनर्जी किती असते, mgh. च्या ठिकाणी R येणार, mgr. ओके. हे इक्वेशन आपण सिम्प्लिफाय करूया. बघा हाफ M VB स्क्वेअर इक्वल टू हाफ M VD स्क्वेअर प्लस इथं ऍडजस्टमेंट करूया आपण. हाफ M बाजूला काढून कॅन्सल करू शकतो, म्हणून आपण ऍडजस्टमेंट करूया. 2/2 mgr. आता मी हाफ M इकडे बाजूला काढतो. हाफ M मी बाजूला घेतलं, इथं काय राहील, VD स्क्वेअर प्लस हाफ M बाजूला घेतलाय 2gr. ओके. आणि इकडचं हाफ M VB स्क्वेअर. हाफ M कॅन्सल होईल, राहिलं काय इकडं VB स्क्वेअर. VB स्क्वेअर इज इक्वल टू VD स्क्वेअर प्लस 2gr. आपल्याजवळ VB चा स्क्वेअर, VB ची व्हॅल्यू माहित आहे. बरोबर आहे. काय असणार आहे ती, √5RG. त्याचा स्क्वेअर आहे म्हणजे काय, 5RG किंवा 5gr. 5gr इक्वल टू VD स्क्वेअर प्लस 2gr. आपल्याला VD चा स्क्वेअर पाहिजेत, ही व्हॅल्यू याच्यातून मायनस होईल. Therefore VD स्क्वेअर इज इक्वल टू 5gr minus 2gr. Therefore VD is equal to 3gr अंडर रूट मध्ये. VD is equal to what? अंडर रूट 3gr. काढलेली व्हॅल्यू काय काढले, VD is equal to आता मी म्हणतो VC. ओके. D आणि C सेम पॉइंट आहे, मिडल पॉइंट.
VD is equal to VC is equal to under root 3GR. Under root 3GR. Okay. This is the minimum velocity at a middle point. आपल्याला ही एक्सप्रेशन्स काढता येतात, आपल्याला ही इक्वेशन्स लागतात. मिनिमम वेलॉसिटी ऍट ए अंडर रूट RG एवढी जरी वेलॉसिटी पाहिजे विदाउट स्लॅकिंग, ती स्ट्रिंग स्लॅक न होता व्हर्टिकल सर्क्युलर मोशन होईल अप्पर मोस्ट पॉइंटला. सेकंड वेलॉसिटी ऍट बी अँड दिस इज वेलॉसिटी ऍट डी. ओके, ठीक आहे. दिस इज द वेलॉसिटी झाली. आता आपल्याला टेन्शन बिटवीन द टू पॉइंट पडे, अप्पर पॉइंट अँड लोअर पॉइंट. डिफरन्स इन टेन्शन. बघा आता आपण इक्वेशन दोन्ही बघितलेले आहे. ए या ठिकाणी पॉइंट असताना आपल्याजवळ हे इक्वेशन आहे. ओके, या ठिकाणी काय असेल, एमजी आणि टेन्शन एकाच डायरेक्शनला असतील आणि म्हणून रिझल्टंट सेंटीपिटल फोर्स प्रोव्हाइड करेल. बरोबर आहे. सेम बी या ठिकाणी पॉइंट असताना टी मायनस एमजी, म्हणजे बघा सेकंड इक्वेशन काय आपलं, टीए मायनस एमजी आपण लिहिलं होतं ते. टीए मायनस एमजी इज इक्वल टू एम व्हीबी स्क्वेअर डिवायडेड बाय आर. दिस इज द सेकंड इक्वेशन. नाउ डिफरन्स बिटवीन दिस टू इक्वेशन, आपण डिफरन्स घेऊया दोन्ही इक्वेशनचा, किंवा सबट्रॅक्ट इक्वेशन 1 इन इक्वेशन 2. सबट्रॅक्ट इक्वेशन 1 इन इक्वेशन 2. आपण इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 सबट्रॅक्ट करूया. इक्वेशन 1 काय ते इक्वेशन 2 मधून सबट्रॅक्ट केलं म्हणजेच, सॉरी इथं टीबी आहे ना, टीबी मायनस एमजी मायनस दिस टीए मायनस एमजी. इक्वेशन हे मायनस आहे, हे प्लस आहे ते सुद्धा मायनस होईल. इक्वल टू एम व्हीबी स्क्वेअर डिवायडेड बाय आर. ओके, टीबी मायनस टीए मायनस एमजी मायनस 2mg इक्वल टू एम व्हीबी स्क्वेअर डिवायडेड बाय आर. सॉरी, जो इक्वेशन सेकंड राहिलं, एम व्हीबी स्क्वेअर मायनस एम व्हीए स्क्वेअर डिवायडेड बाय आर मायनस एम व्हीए स्क्वेअर हे लिहायचं राहिलं होतं. ओके, नाव एम बाय आर आपण कॉमन बाजूला घेऊ शकतो. टीबी मायनस टीए मायनस 2mg इक्वल टू एम बाय आर आपण बाजूला घेतलं तर काय, व्हीबी स्क्वेअर मायनस व्हीए स्क्वेअर. बरोबर आहे. आता बघा, व्हीबी स्क्वेअर मायनस व्हीए स्क्वेअर 4RG आपण आता इक्वेशन सोडवत असताना काढलेलं आहे. त्याची व्हॅल्यू काय येते, 4RG. तुम्ही बघितला, लक्षात येईल तुमच्या ते. तुम्ही इक्वेशन जरासं पॉज करून पाठीमागे जाऊन बघितला तर व्हीबी स्क्वेअर मायनस व्हीए स्क्वेअरची व्हॅल्यू तुम्हाला मिळेल. मी ती डायरेक्ट पुट करतो विनोदात म्हणून. टीबी मायनस टीए मायनस 2mg इक्वल टू एम बाय आर, इथं 4GR ही व्हॅल्यू आहे याची, आपण आत्ताच काढली होती. ठीक आहे. आर इथं कॅन्सल होईल, या 4mg राहील, 4mg. आता इथं टीबी मायनस टीए मायनस 2mg. आपल्याला हे तिकडं न्यायचं आहे. मी म्हटलं डिफरन्स इन टेन्शन काढायचा आहे. डिफरन्स इन टेन्शन ऍट बी अँड टेन्शन ऍट ए. टीबी मायनस टीए इज इक्वल टू 4mg प्लस 2mg मीन्स 6mg. टीबी मायनस टीए इज इक्वल टू 6mg. डिफरन्स इन टेन्शन ऍट हायेस्ट पॉइंट अँड लोअर पॉइंट आर लोअर पॉइंट टीबी मायनस टीए. बघा इथं टीबी मायनस टीए 6mg म्हटलं आणि आपण सुरुवातीला मगाशी मी कन्सिडर केलं होतं टीए इज इक्वल टू 0. म्हणून टीए ची व्हॅल्यू इथं मिनिमम टेन्शन आहे, इथं मॅक्झिमम टेन्शन आहे, इथं वेलॉसिटी सुद्धा मॅक्झिमम आहे ऍट लोएस्ट पोझिशन. अँड दिस इज टीबी मायनस टीए इज इक्वल टू 6mg. म्हणजे टेन्शन ऍट बी इट ऑलवेज ग्रेटर दॅन टेन्शन ऍट ए. ओके, हा पॉईंट लक्षात. ऍक्च्युअली ह्याच्या सुद्धा ही कंडिशनच अशी येते, टीबी इज ग्रेटर दॅन टीडी इज ग्रेटर दॅन टीए. इक्वेशन मल्टिपल चॉईसला बऱ्याच वेळा ते विचारू शकता, तुमच्या ते लक्षात असू दे. टीबी इज ग्रेटर दॅन टीडी इज ग्रेटर दॅन टीए. टेन्शन ऍट बी इज ऑलवेज ग्रेटर दॅन टेन्शन ऍट डी अँड टेन्शन ऍट ए. ओके, नाव वी सी वन प्रॉब्लेम इन व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. एकदम इझी आहे, आपल्याला त्याच पद्धतीनं काढता येतो. बघा
Suppose one pilot is moving in a vertical circle loop by loop. Pilot in a jet aircraft moving in a vertical circle like this. Then find pilot moving in a jet aircraft in a vertical circle with speed, काहीतरी स्पीड त्याला असायला पाहिजे, ती म्हणून आपण 240 मीटर पर सेकंड. ओके. अँड रेडियस ऑफ दॅट व्हर्टिकल सर्कल, रेडियस बघूया, तो जो काय व्हर्टिकल सर्कल मध्ये जेट एअरक्राफ्ट मध्ये पायलट आहे तो व्हर्टिकल सर्कल मोशन परफॉर्म करतो, त्याची रेडियस आहे 5 किलोमीटर. आपण ते मीटर मध्ये लिहूया आताच. 5 × 10⁻³ मीटर. म्हणजे आपल्याला काय मिळाले, रेडियस मिळाली. हा पायलट आहे, दिस इज आणि त्याचं मास सपोज एम इज दी 50 किलोग्रॅम मास ऑफ द पायलट. या व्हॅल्यू दिलेल्या असतील तर देन फाइंड फोर्स मीन्स टेन्शन ऍट हायेस्ट पॉइंट अँड टेन्शन ऍट लोएस्ट पॉइंट. म्हणजे टेन्शन T1 मी इथं म्हटलं आणि लोएस्ट पॉइंटला टेन्शन T2 म्हटलं, तर आपल्याला हे टेन्शन म्हणजे फोर्सेस ऍक्टिंग ऑन द पायलट ऍट हायेस्ट पॉइंट अँड लोएस्ट पॉइंट काढायचं. काय करता येईल, व्ही दिलंय, आर दिलंय, एम दिलंय, एकदम इझी आहे. आपण जे आता इक्वेशन बघितली ती हायेस्ट पॉइंटला समजा पायलट आहे तर त्याचं वेट आणि टेन्शन एकाच डायरेक्शनला असणार, mg अँड टेन्शन. मी ते टेन्शन आहे म्हणतो T1. ओके. नाव पायलट बी या पोझिशनला आहे तर टेन्शन असणार आहे इकडं T2 आणि वेट असणार आहे डाऊनवर्ड डायरेक्शन. मग दोन इक्वेशन आपली तयार होतात. हे पहिलं इक्वेशन काय सांगताय आपलं, T1 प्लस mg these two म्हणजे रिझल्टंट ऑफ दिस फोर्स, सेंट्रिपिटल फोर्स हे रिझल्टंटच फोर्स आहे जे सर्कलच्या सेंटरकडे असतं, mv² डिवायडेड बाय r. आणि सेकंड इक्वेशन आपल्याला मिळेल मगाच्या सारखंच T2 मायनस mg इक्वल टू mv² डिवायडेड बाय r. इक्वेशन नंबर 2. बघा आपल्याला दिलेल्या सगळ्या व्हॅल्यू याच्यामध्ये आहेत. आपण काय करूया, हे पहिलं इक्वेशन मला T1 काढायचं आहे. T1 इज इक्वल टू, हे mg तिकडं जाईल, मायनस करतो मी, mv² डिवायडेड बाय r. इकडे बघा mv² डिवायडेड बाय r मायनस mg. m मी बाजूला घेतो कॉमन, काय येईल v² बाय r मायनस g. T1 मिळालं. बघा आपल्याला m दिलेला आहे, v दिलेला आहे, r दिलेला आहे, g ची व्हॅल्यू 9.8. g इज द एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. एसआय सिस्टीम मध्ये 9.8, सीजीएस सिस्टीम असेल तर 980 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे. दिस व्हॅल्यू जी ची ठेवायची 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. म्हणजे आपल्याला काय मिळेल, T1 मिळेल इथं काहीतरी. दिस इज फोर्स न्यूटन. आणि सेकंड आपल्याला काढायचा आहे या इक्वेशन वरून, T2 म्हणजे टेन्शन ऍट लोएस्ट पॉइंट आर फोर्स ऍक्टिंग ऍट द पायलट ऑन द लोएस्ट पॉइंट. ते इक्वेशन मी रिअरेंज करतो. T2 काढायचं, mg मी तिकडे घेऊन जातो, सिंपल आहे mv² मायनस mg. एम आपण कॉमन काढलं, फक्त मायनस साइन येतं इथं, v² बाय r मायनस g. आपल्याकडे सगळ्या व्हॅल्यू आहेत. इथं फक्त जे काही येईल त्या इक्वेशन सॉरी इथं प्लस येईल कारण ही टर्म तिकडं प्लस होते. ठीक आहे. यामध्ये इक्वेशन ठेवा, T2 ची व्हॅल्यू तुम्हाला मिळेल कॅपिटल एन, म्हणजे कॅपिटल एन मीन्स द फोर्स, न्यूटन युनिट ऑफ द फोर्स. ठीक आहे. अशा प्रकारचे प्रॉब्लेम सुद्धा आपल्याला एक्झामला येऊ शकतात. ठीक आहे. राहिलेला जो पार्ट आहे तो आपण पुढील लेक्चरमध्ये बघूया. आमचं युट्यूब चॅनल आहे नेचर फिजिक्स. या नेचर फिजिक्स चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कॉमेंट्स करा. कॉमेंट्समध्ये तुम्हाला काही जर प्रॉब्लेम्स समजलेले नसतील, न्यूमेरिकल्स असतील किंवा अजून तुमचे काही रिलेटेड कन्सेप्टची काही क्वेश्चन्स असतील तर ते कॉमेंट्समध्ये टाका. आपण तसा नवीन व्हिडिओ तयार करू शकतो. ठीक आहे. ओके. थँक्यू.